घरामध्ये सगळ्यात जास्त पाचक असं ड्रिंक बनवलं जातं तर ते म्हणजे सोलकढी. आजकाल हॉटेलमध्ये पण सोलकढी खूप अगदी सहज उपलब्ध होते आणि खूप आवडीने पिलीही जाते. जेवणानंतर सोलकढी पिण्याचा आनंद खूप वेगळा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही दोन्ही प्रकारे म्हणजे हॉटेलमध्ये जशी बनवतात तशी आणि घरगुती पद्धतीमध्ये बनवतात तशी ह्या दोन्ही प्रकारे सोलकढी कशी बनवतात ते बघणार आहोत. सोलकढी अत्यंत पाचक असते. ते आपल्या अन्नाचं पचन खूप छान करते आणि जेवणानंतर सोलकढी पिल्यानंतर पूर्ण जेवणाचं समाधान मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्ही प्रकारच्या सोलकढींचं रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. एकदम नॅचरल पद्धतीमध्ये मी ही सोलकढी बनवलेली आहे. कुठलाही आर्टिफिशियल कलर याच्यात वापरलेला नाही आहे. तर पहिली सोलकढी जी आहे ती हॉटेल पद्धतीमध्ये आहे. याच्यासाठी मी हे 1 वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. इथं ओलं खोबरंच वापरायचं. याच्यामध्ये 2 तिखट मिरच्या, 1 चमचा जिरं आणि 2-4 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर खोबरं मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग जिरं, मिरची आणि आलं हे मी याच्यामध्ये घातलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट जास्त घेऊ शकता, म्हणजे मिरची जास्त घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी थोडं कोमट पाणी घातलेलं आहे. पूर्ण सोलकढीच्या प्रोसिजरमध्ये कोमट पाणीच वापरायचं आहे. आणि नंतर मग मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं बारीक करून घ्यायचं मस्त एकदम. जिऱ्यामुळे या सोलकढीला खूप छान असा वेगळा फ्लेवर येतो, आल्यामुळे, जिऱ्यामुळे. तर ते नक्की वापरा. हॉटेलमध्ये जी सोलकढी मिळते त्याच्यामध्ये हे जिन्नस असतात, त्याच्यामुळे त्याची एक चव असते ती खूप छान असते. तर मी ते एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. खाली एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी मी आता हे काढून घेणार आहे. आपल्याला सगळा हा नारळाचा जो रस आहे तो घ्यायचा आहे. तर तो मी घेतलेला आहे आणि हे करताना तुम्ही कोमट पाणीच वापरायचं आहे. कोमट पाण्यामुळे नारळाचा जो रस आहे तो खूप छान अगदी निघतो. थंड पाण्याने निघत नाही. गरम पाण्याने ह्याचा जो रस असतो तो खूप अगदी छान निघतो. त्यामुळे पूर्ण कोमट पाणीच वापरायचं. मिक्सरला लावताना पण कोमट पाणी वापरायचं, कारण तिथं पण नारळाचा रस खूप छान सुटतो कोमट पाण्यामुळे. तर एकदा मी काढून घेतलं. मी पुन्हा एकदा त्याच्यात तो जो चोथा मिळाला त्याच्यात पुन्हा थोडं कोमट पाणी घातलं आणि पुन्हा एकदा ते सगळं व्यवस्थित गाळून घेतलं. त्यात पूर्ण प्रेस करून घ्यायचं हे वाटण आणि त्याच्यातला सगळा रस आहे तो काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी 2 वेळा याच्यातनं पाणी घालून हा जो रस आहे तो काढून घेतलेला आहे. हे बघा, आणि पुन्हा एकदा मी चाळणमध्ये हा पुन्हा रस एकदा गाळून घेतलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंफार जे खोबरं राहिलेलं असेल तर ते सगळं निघून जातं आणि मस्त एकदम असा छान असा खोबऱ्याचा रस आपल्याला मिळतो. तर पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित चाळून घेतलं आणि छान असा आपला हा खोबऱ्याचा रस मिळालेला आहे. बघा, वरती त्याच्यामध्ये जे खाली जे राहिलेलं खोबरं असतं ते सगळं निघून जातं. त्यामुळे याला डबल फिल्टर करायचं. तर हे सगळं असं करून घेतलं आहे मी आणि हा आपला खोबऱ्याचा रस आता छान अगदी मिळालेला आहे. तर हे मी आता पुन्हा एकदा भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, खूप छान अशी सोलकढी चवीला लागते. हॉटेलमधली सोलकढी तर पुन्हा पुन्हा प्यावी इतकी सुंदर होते. ही सेम तशीच होते. नंतर मग मी याच्यामध्ये हे गुळाचं पाणी घातलेलं आहे. जवळजवळ मी 1 मोठा चमचा गूळ घेतला आणि तो पाण्यामध्ये पूर्ण विरघळवून त्याचं पाणी करून घेतलं. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे आहे कोकमचा रस किंवा याला आगळ असं म्हणतात. तर ते मी इथं वापरलेलं. यानेच तो सोलकढीचा खूप छान असा पिंक कलर येतो. हे बघा, घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर बघा खूप सुंदर असा हा सोलकढीचा छान असा कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता. हॉटेलमध्ये काही ठिकाणी इथं फूड कलर वापरला जातो, बीटरूट वापरलं जातं, पण ते नाही. ओरिजिनल सोलकढीमध्ये हा कोकम रसच वापरला जातो किंवा कोकमच्या पाकळ्या असतात त्या पाण्यामध्ये भिजून त्याचा रस काढून तो वापरला जातो. तुम्ही तसं केलं तरीही चालेल. पण खूप छान पिंक कलर हा आगळमुळेच येतो किंवा कोकमाच्या त्या रसामुळेच येतो. हे बघा, खूप सुंदर असा कलर या सोलकढीला आलेला आहे. तर आता आपण दुसऱ्या प्रकारची सोलकढी बघणार आहोत. तर याच्यासाठी मी पुन्हा तसंच खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी ओल्या नारळाचं आणि याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्या या 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहे आणि नंतर मग मी हे पाणी न घालता मी हे फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, पाणी न घालता फिरून घ्यायचं. त्याच्यामुळे जो लसूण आहे तो खोबऱ्यासोबत खूप छान मिक्स होतो आणि नंतर पाणी घालून पुन्हा एकदा फिरवायचं आहे. तुम्ही अगोदरच जर पाणी घातलं तर लसूण तसाच राहतो, तो खोबऱ्यामध्ये मिक्स होत नाही, तो तसाच अख्खाच्या अख्खा राहतो. म्हणून पहिला नुसता फिरवून घ्यायचा खोबऱ्यामध्ये आणि नंतर पाणी घालून पुन्हा त्याचं वाटण करून घ्यायचं. आणि मागासारखं सेम मी हे आता पुन्हा गाळून घेतलेलं आहे.
तर इथं पण मी पुन्हा कोमट पाण्याचाच वापर केलेला आहे आणि याच्यामधलं सगळं जो रस आहे तो व्यवस्थित मी काढून घेतलेला आहे. तर हे बघा, मगासारखंच मी डबल फिल्टर करून घेतलं आणि याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं, याच्यामध्ये हे पाव चमचा हिंग घातला आहे आणि याच्यामध्ये मी हा कोकमचा रस किंवा आगळ आहे तो 2 चमचे घातलेला आहे. ही पारंपरिक पद्धत आहे सोलकडीची, घरगुती पद्धत आहे. घरगुती पद्धतीमध्ये अशी सोलकढी बनवली जाते. ही पण सोलकढी हॉटेलच्या सोलकढीसारखीच खूप सुंदर लागते. दोघांच्या चवीमध्ये थोडा फरक असतो, पण दोघांची चव ही अप्रतिम असते. नंतर मग याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून. कोथिंबीरीची पानं आहेत ती आपल्याला बारीक चिरून घालायची आहेत, देठ नाहीत. आणि इथं ह्या मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी गॅसवर चांगल्या भाजून घेतल्या. तुमच्याकडे निखारे असतील तर निखाऱ्यावर भाजून घ्या आणि गरम गरम ह्या मिरच्या या सोलकढीमध्ये टाकायच्या आणि सोलकढीच्या आतमध्येच ह्या फोडून घ्यायच्या. याच्यामुळे ही सोलकढी आहे ती पचनाला खूप छान होते आणि चवीला पण खूप अप्रतिम होते. तर हे बघा, ही अशी सोलकढी करायची. तुम्हाला जर हे असं करायचं नसेल तर वाटणामध्ये तुम्ही सरळ हिरवी मिरची घालून सुद्धा ही सोलकढी करू शकता, पण अशा प्रकारे एकदा करून बघा. सोलकढीचा फ्लेवर खूप छान येतो, खूप मस्त. अगदी ह्या मिरचीमुळे सोलकढीच्या चवीमध्ये खूप चांगला अगदी बदल होतो. तर हे बघा, आता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, सुंदर अशी ही आपली घरगुती पद्धतीची सोलकढी तयार झालेली आहे. हे बघा, ह्याला पण खूप सुंदर असा कलर आलेला आहे घरगुती पद्धतीची. ह्याच अशा दोन्ही सोलकढ्या मी आता तयार करून घेतलेल्या आहेत. ही आहे ती घरगुती पद्धतीची सोलकढी, थोडीशी तिखट, खूप छान लागते ही सोलकढी पण. आणि ही जी आहे ती आपली हॉटेलच्या पद्धतीने थोडीशी गोडसर असते ही सोलकढी आणि थोडासा जिरा आणि आल्याचा फ्लेवर असतो, त्याच्यामुळे याची चव थोडीशी वेगळी लागते. पण ही पण सोलकढी तितकीच अप्रतिम लागते. तर हे बघा, आपल्या दोन्ही सोलकढ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या सोलकढ्या कशा वाटल्या तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या घरच्यांसाठी तुम्ही ह्या सोलकढ्या अशा दोन्ही प्रकारे बनवून बघा आणि कुठली आवडली ती नक्की सांगा. थँक्यू.